काय लॉक आई बाबांच्या कुशकुला लहानाची मोठी तारुण्यात पदार्पण केलं आणि आज एका श्रेष्ठांची पत्नी म्हणून मी मावळण्याचं कर्तव्य करते देवा. सारी सुख माझ्या चरणांची लोटांना मिळतात हे जरी देवा सत्य असतं मुलगी आणि पत्नी ही दोन रंगाची सेवा आज सहज पूर्ण केली. पण विचार करते ना तो एकाच गोष्टीचा ती म्हणजे कोणती असेल? आमचे प्राणी आमचे प्राणी अद्याप यांचं काही आगमन झालं नाही आणि बिरबिरत्या नंदेनं मी आमची मार्गप्रतीक्षा करते. हो या ना स्वामी आमच्या अभिनवल्या मनाचा मला कळा आणि खरोखर वर्षान म्हणते बऱ्याच दिवसामध्ये आमचे स्वामी येणार म्हणूनच आम्ही साडी शर्यतीला तयारी केली. पुढे धोरणे मनी मोतिकांचे रांगोळ्या होण्यासाठी आमच्यासाठी शिवाय मुळीच नाही आमच्या प्राणेश्वरासाठी आणि एकसारखी विविध नजरे करून यांची मार्गदर्शना करते. स्वामी लवकरात लवकर द्या आणि आमच्या मनाचं समाधान करा. हो मला खात्री आहे तुम्ही नक्कीच येणार. हो येणारच येणार. बघू